हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची झटपट बनणारी भाजी। तर इथे मी पावशर दुधी भोपळा घेतलेला आहे, ज्याचं मी साल काढलेला आहे, मधला भाग काढून टाकलेला आहे आणि पाण्यात ठेवलेला आहे स्वच्छ धुवून। इथे आहे 1 वाटी मूग डाळ, जी मी भिजत घातलेली आहे 20 मिनिटापूर्वी। जर आपण तुम्ही ह्याच्यात चण्याच्या डाळीचा पण वापर करू शकता। मुगाची डाळ पचायला हलकी असते म्हणून मी इथे मूग डाळ वापरते। तुम्हाला चण्याची डाळ टाकायची आहे तर तुम्ही ती पण अर्धा तास आधी भिजत घाला। डाळ भिजत घातल्याने पचायला सोपी जाते, त्यामुळे नेहमी भाजी किंवा वरण भात काही करताना डाळ नेहमी भिजत घालायची आहे। तर 1 वाटी मूग डाळ आहे। इथं मी वाटण करणार आहे। इथं 3 मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्या तिखट नाही आहे, फिक्क्या मिरच्या आहेत, ह्या अजिबात तिखट नाही आहेत। ह्या 3 मिरच्या आहेत, अर्धा इंच आलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत। तर आपण हे आता तर हे पहा, दुधी भोपळ्याच्या भाजीसाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये। आता आपण त्याच्यात टाकायचं आहे जिरे मोहरी, 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरं। जिरी मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला। हे पहा, आपली जिरी मोहरी तडतडतीये। आपण टाकायचं आहे कढीपत्ता, त्यानंतर ॲड करायचं बारीक चिरलेला टोमॅटो। हे पहा, आपला जो टोमॅटो आहे तो परततो, त्यासोबतच आपण जी पेस्ट केली होती हिरवी मिरची, आलं आणि लसणाची, ती ॲड करायची आहे। पेस्ट आपण छानपैकी परतून घ्यायची आहे, आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत। ह्याचा कच्चेपणा गेला की मग आपण दुधी भोपळा ॲड करायचा आहे। हे पहा, आलं लसूण टोमॅटो छान परतलंय। आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे दुधी भोपळा। हे पहा, आपण भोपळा टाकला, भोपळा छान असा परतायचा आहे। आता मी तुम्हाला सांगते की मी मसाले काय काय घेतलेले आहे। 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला, नसेल तर गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरा, 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, हळद, अर्धा छोटा चमचा जिरा पावडर। काश्मीरी मिरची पावडर तुमच्याकडे नसली नाही टाकली तरी चालेल, पण कलर छान येतो म्हणून मी इथे ॲड केलेली आहे। आता आपले मसाले पण छान असे आपण परतूया। आता आपण आपली जी डाळ भिजत टाकली होती ती पाण्यासोबत टाकायची आहे। छान अशी मिक्स करायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे। हे पहा, इथं पेला घेतला आहे मी, अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। मीठ टाकून मिक्स करूया। हे पहा, मीठ टाकलेलं आहे, भाजी मिक्स केलेली आहे। आता आपण कुकरचं झाकण लावायचं आहे आणि हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। हे पहा, आता आपल्या कुकरची वाफ गेलेली आहे, तर आपण झाकण खोलून चेक करूया। हे पहा, दुधी भोपळा पण छान शिजलेला आहे आणि आपली भाजी देखील छान अशी रेडी झालेली आहे। जर तुम्हाला असं वाटलं की ही तुम्हाला थोडीशी पातळ हवी आहे तर तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करू शकता। आता आपली भाजी एकदम तयार आहे, ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। त्याच्या आधी आपण ह्याच्यात थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया
आणि मिक्स करून घेऊया आपली दुधी भोपळ्याची झटपट ही भाजी. कुकरमध्ये मला फक्त शिजवायला मोजून 7 मिनटं लागलेली आहे. हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. हे पहा व्ह्युअर्स, आपली टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी अशी दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. ही फक्त 10 मिनटात तयार झालेली दुधी भोपळ्याची भाजी आहे. जर तुम्हाला सकाळी घाई असेल, डब्यासाठी बनवणार असेल तर ही भाजी झटपट बनेल. तुम्हाला माझी दुधी भोपळ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हीही नक्की बनवून पहा.